नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अविनाश गुरु या ठिकाणी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो गुरुस्कूल अकॅडमी या चॅनल वरती। ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लाईक शेअर आणि सबस्क्राइब केलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचे अगदी मनापासून आभार। आणि ज्यांनी अजून सुद्धा चॅनलला सबस्क्राइब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करायचं आहे आणि रेग्युलर अपडेट मिळण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करायचं आहे। चला तर मग सुरुवात करू आजच्या व्हिडिओ लेक्चरला। नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांचं हार्दिक स्वागत आहे। मागच्या पिरियडमध्ये आपण या ठिकाणी स्टार्ट केलेलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये पेट्रोलियमच्या संदर्भात सर्व इत्यंभूत माहिती कन्सेप्ट वगैरे या सर्वांवरती चर्चा केल्यानंतर आपण पोहोचलेलो होतो की पेट्रोलियम हे टर्शरियन प्रकारच्या समुद्री प्रकारच्या गाळाच्या खडकामध्ये ते आढळतं। पेट्रोलियमलाच कच्चे तेल असे सुद्धा म्हटले जाते। हे पॉईंट बघितल्यानंतर आपण या पॉईंटवरती येऊन थांबलेलो होतो। तेल व प्राकृतिक गॅस संबंधित कंपन्या भारतामधील कोणत्या कोणत्या आहेत बघा। याच्याबद्दल सांगत असताना पहिली तेल व प्राकृतिक गॅस संबंधित कंपन्या म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये पेट्रोलियम प्राप्त होईल, खनिज तेल प्राप्त होतं, त्याच क्षेत्रामध्ये प्राकृतिक गॅससुद्धा काय प्राप्त होतं। या ठिकाणी रिफायनरीची जी स्थापना आहे तर रिफायनरीसुद्धा स्थापन केलेले आहेत प्राकृतिक गॅस या ठिकाणी काय त्यांचं शुद्धीकरण करण्यासाठी आणि पेट्रोलियम पदार्थांचंसुद्धा शुद्धीकरण करण्यासाठी। आणि त्या संदर्भात कार्य करणारी जी कंपनी आहे म्हणजेच काय जे तेल क्षेत्र आहे तर त्यांचं शोधकार्य करणे आणि ज्या ठिकाणी तेल प्राप्त झालं, ज्या ठिकाणी पेट्रोलियमचे भांडार प्राप्त झाले त्या ठिकाणी त्याचं उत्पादन करणं, तर या दोन्ही दृष्टिकोनातून काम करणारी कंपनी जी आहे सरकारी कंपन्या, तर अशा तीन कंपन्या आहेत। कुठल्या कुठल्या महत्त्वाचे आपण या ठिकाणी लिहून घेतले, एक आहे ONGC, दुसरी आहे OIL आणि तिसरी IOC। तर ONGC ची स्थापना जी आहे प्रत्येक कंपनीच्या संदर्भात काय सविस्तर बघू। ज्या कंपनीचं जेवढं महत्त्व अधिक आहे, जेवढे प्रश्न जास्त वेळा विचारलेलं त्या कंपनीला तेवढं न्याय देत आपण काय पुढे जाऊ। ओके, पहिली कंपनी आहे कोणती? ONGC। ONGC ची स्थापना केव्हा झाली? 1956 झाली। मात्र भारतामध्ये पेट्रोलियमच्या उत्पादनाला 1956 सुद्धा अगोदर खूप पूर्वी करण्यात आलेली होती। बघा ONGC म्हणजे कोणती कंपनी आहे? ऑइल अँड नॅचरल गॅस कॉर्पोरेशन, ज्याची स्थापना या ठिकाणी 14 ऑगस्ट 1956 करण्यात आलेली होती। तुम्हाला डेट कधीही आतापर्यंत विचारलेली नाही तर डेटच्या संदर्भात काही पाठ वगैरे ठेवायची आवश्यकता नाही, फक्त इयर लक्षात ठेवा। ONGC ची स्थापना 1956 सुरुवात झालेली होती। आता 1956 अगोदर भारतामध्ये पहिली तेल विहीर जी आहे बघा 1866 कोणत्या इसवी सनमध्ये 1866 पहिली तेल विहीर जी आहे ती माकुम या क्षेत्रामध्ये खोदण्यात आलेली होती। आता माकुम हा क्षेत्र आहे कुठं? आसाममध्ये। या ठिकाणी आसाम क्षेत्रामध्ये म्हणजे 1866 म्हणजे तो कालावधी इतिहासाच्या दृष्टिकोनातून आपण जर बघायचा विचार केला तर ब्रिटिशांचं ज्यावेळेस आपल्यावरती राज्य होतं म्हणजे 1857 झाल्याच्या नंतर आसाममध्ये या ठिकाणी तेलविहीर काय खोदण्यात आली। मात्र ती व्यावसायिक स्तरावरती खोदण्यात आलेली नव्हती, जसं की म्हणजे प्रायोगिक तत्वावरती काय ती तेलविहीर खोदण्यात आलेली होती आणि त्या ठिकाणी तेलविहीरसुद्धा काय प्राप्त म्हणजे त्या ठिकाणी पेट्रोलियमसुद्धा प्राप्त झालं। आणि लक्षात आलं की आसाममध्ये पेट्रोलियमचे खूप सारे काय भांडार आहेत। मग त्या ठिकाणी काय आणखीन शोधकार्याला आणि उत्पादन घेण्यासाठी सुरुवात झाली। प्रायोगिक तत्वावरती पहिल्यांदा 1866 एक काय तेलविहीर खोदण्यात आलेली होती। पण ॲज पर रेकॉर्ड बघा आसाममध्ये खोदण्यात आलेली व्यावसायिक स्तरावरती जिथून की पेट्रोलियमचं उत्पादन घेतलं जातं तर ती विहीर केव्हा खोदण्यात आलेली होती? 1889 पहिली तेलविहीर दिग्बोई या ठिकाणी खोदली गेली। म्हणजे माकुम क्षेत्र झाल्याच्यानंतर माकुम क्षेत्रामध्येच आणखीन एक ठिकाण आहे कोणतं? दिग्बोई। तर त्या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाची म्हणजेच काय पहिली असं सपोज करा, या ठिकाणी माकुममध्ये जे तेल म्हणजे तेलविहीर खोदलेली होती ती प्रायोगिक तत्वावरची होती। म्हणजे पहिली विहीर जर म्हणलं फक्त तर विधान काय असेल या ठिकाणी? जर समजा पहिल्या विहिरीच्या संदर्भात विचारलं आणि दोन पर्याय आहेत, एक माकुम आहे दुसरं दिग्बोई, तर त्यावेळेस पर्याय कोणता टिक करायचा आहे? माकुम टिक करायचा आहे। मात्र एकच पर्याय जर असेल कोणता? दिग्बोई। तर दिग्बोईच काय असेल? पहिली तेलविहीर असेल। बघा 1899 दिग्बोईमध्ये काय पहिली तेलविहीर व्यावसायिक स्तरावरती खोदण्यात आली, ज्याची की खोली जवळपास आपल्याला म्हणता येईल 667 फूट एवढी होती। फॉर मोर इन्फॉर्मेशन मी सांगतोय कधी किती खोली होती याच्यावरती किंवा किती गॅलन त्या ठिकाणी
हे पेट्रोलियमचं उत्पादन घेण्यात आलं याच्यावरती क्वेश्चन वगैरे कधी आलेलं नाही. सांगण्याचा प्रयत्न म्हणजे हा करतोय मी, ONGCच्या अगोदर सुद्धा 1800 या ठिकाणी 66 मध्ये 1889 मध्ये ज्या तील विहिरी खोदल्या गेलेल्या होत्या तर ते कार्य कोणत्या कंपनीमार्फत करण्यात आलेलं होतं. बघा, आसाम रेल्वे अँड ट्रेडिंग कंपनी लिमिटेड नावाची एक कंपनी जी की रजिस्टर्ड होती कुठं, लंडनमध्ये. भारतामध्ये ब्रिटिशांचं आधिपत्य असेल तर लंडनमध्ये रजिस्टर्ड असलेली जी कंपनी होती कोणती, आसाम रेल्वे अँड ट्रेडिंग कंपनी लिमिटेड नावाची. तर त्या कंपनीनं या तेल विहिरी खोदलेल्या होत्या आणि त्यातून काय पेट्रोलियमचं उत्पादन मिळवलेलं होतं. तर हा पॉईंट झाला काय क्लिअर. आपण नंतर बघू ब्रह्मपुत्रा खोऱ्यामधील जे तेल क्षेत्र आहेत त्यांच्या संदर्भात. बघा, वापस येऊ या ठिकाणी. तर त्याच्यानंतर जवळपास 100 वर्षांपर्यंत या दिग्बोईमधील त्या तेल विहिरींपासून काय पेट्रोलियमचं उत्पादन घेतलं गेलं. बघा, ONGCची स्थापना 1956 काय झाली आणि तेव्हापासून ONGC ही कंपनी भारतामधील काय सगळ्यात समृद्ध आणि सगळ्यात मोठी, ज्याला की महारत्न कंपनीचा दर्जा देण्यात आलेला होता, तर ही कंपनी आज सगळ्यात मोठ्या स्तरावरती भारतामध्ये हे जे प्राकृतिक गॅस आहे किंवा पेट्रोल आहे यांचं शोधकार्य करण्याचं काम, यांचं उत्पादन घेण्याचं काम ती करत आहे. याचसोबत ONGCची स्थापना 1956 झाली, मात्र अगोदर त्यावेळेस ONGCचं नाव काय होतं, ऑइल अँड नॅचरल गॅस कमिशन. तर त्यावेळेस ते एक आयोग होतं. ओके, काय होतं, आयोग होतं. 1994 मध्ये याचं नाव बदलवून काय करण्यात आलं, कमिशनच्या ठिकाणी कॉर्पोरेशन असं लिहिण्यात आला. शॉर्ट फॉर्मचा ज्यावेळेस विचार करतो तर दोन्ही वेळेस काय ONGC असंच होतं. अगोदर 1956 मध्ये हे ऑइल अँड नॅचरल गॅस कमिशन होतं, 1994 मध्ये त्याचं रूपांतर कशामध्ये करण्यात आलं, म्हणजे त्याचं नाव बदलवून काय ठेवण्यात आलं, ऑइल अँड नॅचरल गॅस कॉर्पोरेशन असं ठेवण्यात आलं. त्यापासून ती एक निगम म्हणून, एक निकाय म्हणून काम करते. बघा, याच दरम्यान 1965 मध्ये बघा ONGCने एवढी टेक्नॉलॉजी आपली अपडेट करून घेतलेली आहे की म्हणजे खूप मोठ्या आणि खूप प्रभावी स्तरावरती पेट्रोलियम शोधण्याचं कार्य काय ONGC आज करते. तर तिने ही सेवा फक्त भारतालाच का बरं प्रदान करावी, म्हणजे भारताची एक सार्वजनिक कंपनी आहे सार्वजनिक क्षेत्रामधील, मात्र इतर देशांना सुद्धा ती मदत करू शकते. समजा व्हिएतनाममध्ये या ठिकाणी पेट्रोलियमचे साठे आहेत का नाही हे बघायचं आहे. ओके, जे देश बेटांचे देश असतात त्या ठिकाणी पेट्रोलियमचे साठे काय खूप मोठ्या प्रमाणात असतील, कारण ते समुद्रजीव जंतूंपासून तयार झालेलं इंधन आहे. तर मग इंडोनेशिया असेल, व्हिएतनाम असेल, तर अशा देशांमध्ये कुठलाही देश असेल, त्यांनी जर म्हणलं म्हणजे त्यांनी स्वतःची टेक्नॉलॉजी डेव्हलप करून पेट्रोल शोधण्याचं कार्य करण्यापेक्षा ONGCला ऑफर करतील की आमच्या देशामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी पेट्रोलियमचे साठे आहेत हे तुम्ही शोधून द्या, तर ONGC भारताबरोबरच काय इतर विदेशी देशांना काय विदेशांना सेवा देण्यासाठी एक ONGCचं दुसरं युनिट जे की 1965 मध्ये स्थापन करण्यात आलं ते होतं OVL. ओ म्हणजे ONGC विदेश लिमिटेडची स्थापना केव्हा झाली, 1965 मध्ये. जवळपास आत्तापर्यंत या ठिकाणी असं म्हणतं, आज सद्यस्थितीला म्हणता येईल 15 देशामधील जवळपास 39 असे काय या ठिकाणी पेट्रोलियमचे साठे आहेत ज्या ठिकाणचा काय शोध ONGCने लावलेला आहे आणि त्या ठिकाणी काय उत्पादन घेण्याचं कार्यसुद्धा काय किंवा त्या कार्यामध्ये गुंतलेली आहे कोणती, ONGC कंपनी. 1965 मध्ये एक युनिट चालू केलं, कोणतं, ONGC विदेश लिमिटेड. 1956 मध्ये त्याची स्थापना झाली, 1994 मध्ये त्याचं नाव बदलवून कमिशनच्या ऐवजी काय करण्यात आलं, कॉर्पोरेशन असं करण्यात आलं. एवढे आपल्याला घटक आणि ही एक महारत्न कंपनी आहे, भारतामध्ये खूप सारं योगदान आहे, एवढ्या गोष्टी पुरेशा आहेत, याच्यापेक्षा जास्त डीपमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. आपण याचबरोबर OIL आणि IOCबद्दल सुद्धा काय जाणून घेऊ. बघा, 1959 मध्ये ऑइल इंडिया लिमिटेड या ठिकाणी कोणती, ऑइल इंडिया लिमिटेड नावाची कंपनी स्थापन झाली आणि 1964 मध्ये इंडियन ऑइल कॉर्पोरेशन नामक कंपनी स्थापन करण्यात आलेली आहे, ज्या की ONGCच्या काय सोबतच या ठिकाणी काय एक प्रकारे त्यांना असिस्ट करण्याचं किंवा त्यांच्यासोबतच काय हेच कार्य कोणतं, प्राकृतिक गॅस असेल किंवा पेट्रोलियम असेल हे शोधण्याचं कार्य आणि त्यांचं उत्पादन घेण्याचं कार्य करतात. तर हे भारतातील काही कंपन्या, महत्त्वपूर्ण कंपन्या होत्या ज्यांनी की काय भारतामध्ये पेट्रोलियमचे साठे शोधण्याच्या संदर्भात काय खूप मोठं योगदान केलेलं आहे. आकड्यांवरती प्रश्न वगैरे काय विचारला जाणार नाही. बघा, इंडियन मिनरल रिपोर्ट जे आहेत त्या मिनरल रिपोर्टमध्ये खूप सारे आकडे निघून येतात, ONGC किती टक्के नॅचरल गॅसचं उत्पादन करते भारतामध्ये, किती पेट्रोलियमचं उत्पादन करण्यामध्ये ONGCचा हातभार आहे या ठिकाणी, अशा सर्व काय बऱ्याच तथ्य आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत ज्यांच्यामध्ये आपल्याला काय घुसण्याची आवश्यकता नाही. पुढचा पॉईंट बघू आपण, भारतातील पेट्रोलियम क्षेत्र जे आहेत, तर भारतातील पेट्रोलियम क्षेत्रांच्या संदर्भात बघत असताना दोन प्रकारचे क्षेत्र भारतामध्ये काय आपल्याला पाहायला भेटतात. एक आहे अभितटीय क्षेत्र, ज्याला की आपण काय म्हणतो ऑनशोअर असं म्हणतो,
म्हणजे भूगर्भाच्या वरी असलेले, सॉरी भूगर्भ म्हणतोय, या ठिकाणी भूखंडाच्या वरी असलेले क्षेत्र आहेत त्यांना काय म्हणतो आपण, ऑनशोर साईट्स म्हणतो, ज्यांना की अभितटीय क्षेत्र म्हणतो. आणि पश्चिम समुद्र किनारा आणि पूर्व समुद्र किनाऱ्यामध्ये असलेले जे काही तेल क्षेत्र आहेत तर त्यांना काय म्हणतो आपण, काय ऑफशोर साईट्स म्हणतो, अपतटीय क्षेत्र म्हणतो. क्लिअर आहे, अभितटीय आणि अपतटीय. ओके, तर हे अभितटीय क्षेत्रामध्ये कशा कशाचा समावेश होतो, एक गुजरातचा किनारा, त्याच्यानंतर ब्रह्मपुत्रा नदीचं खोरं म्हणजे जे आसामचं क्षेत्र आहे ते, त्याच्यानंतर राजस्थान, त्याच्याबरोबरच काय तमिळनाडूचा सुद्धा समावेश होतो. हे या ठिकाणी लिहिलेलं नाही आपण, मात्र तमिळनाडू राज्याचा सुद्धा समावेश होतो, ज्या की काही तुरळक ठिकाणी कमी अधिक प्रमाणात काय पेट्रोलियम काय प्राप्त होतं. त्याच्यानंतर अपतटीय क्षेत्र जो आहे, तर बघा अपतटीय क्षेत्रामध्ये हा ओरिसाचा अपतट असेल, ओरिसाचा किनारा आहे, ते म्हणजे किनाऱ्याला अपतट असं म्हणू शकतो. रावा अपतट आहे जो की आंध्र प्रदेशला लागून असलेला आहे. तमिळनाडूचा किनारा आहे, महाराष्ट्राचा किनारा आहे, महाराष्ट्राच्या किनाऱ्याला लागून 176 किलोमीटर काय दूर काय मध्ये अरबी समुद्रामध्ये काय बॉम्बे हाय हे तेलक्षेत्र होतं, ज्याला की आज मुंबई हाय म्हणून तेलक्षेत्र आपण ओळखतो. तर हे सागरी किनारी प्रदेश आहेत ज्यांना की अपतटीय क्षेत्र असं म्हणतो. याच्यामध्ये पश्चिम किनारा आणि पूर्व किनारा यांचा काय समावेश होतो. भारतातील एकूण पेट्रोलियमच्या उत्पादनामध्ये जवळपास 50% योगदान आहे अपतटीय क्षेत्राचं आणि 50% योगदान आहे अभितटीय क्षेत्राचं. अभितटीय क्षेत्रामध्ये हे सर्व प्रदेश येतील, मात्र किंचित थोडंसं प्रमाण काय अपतटीय क्षेत्राचं जास्त आहे. ओके, बघा एक तुम्हाला सांगितलं होतं या ठिकाणी काय, तर आपण काय केलं 50.something% लिहिण्यापेक्षा 51% असं काय राऊंड फिगरमध्ये काय मी लिहिलेलं आहे. 50 point किती टक्के असा क्वेश्चन कधी तुम्हाला विचारणार नाही. तर लक्षात ठेवा 51% योगदान कशाचं आहे, अपतटीय क्षेत्राचं आणि अभितटीय क्षेत्राचं. ऑनशोर साईट्सचं किती आहे, 49% एवढं या ठिकाणी काय योगदान आहे, एवढे पेट्रोलियमचं उत्पादन त्या ठिकाणी घेतलं जातं. भारतामध्ये काय पेट्रोलियमचं उत्पादन, बघा उत्पादनाचा जर विचार केला तर याचा मोबदला कोणाला भेटतो, भारतीय म्हणजे भारतीय संविधानामध्ये काय करून दिलेल्या काय तरतुदीनुसार ज्या कोणत्या एखाद्या प्रदेशामध्ये जर समजा खनिज संपत्ती प्राप्त होत असेल तर त्याचा जो फायदा आहे किंवा त्याच्यावरती मालकी हक्क जो आहे तो कुणाचा असतो, तर ज्या क्षेत्रामध्ये ते उपलब्ध होतं तर त्या ठिकाणच्या संलग्न किंवा संबंधित राज्य सरकारचा त्याच्यावरती काय असतो हक्क असतो, आपण सांगितलेलं होतं. म्हणजे झारखंडमध्ये दगडी कोळसा प्राप्त होतो आहे, मॅग्नीज प्राप्त होतो आहे, त्याच्यानंतर लोहखनिज प्राप्त होतो आहे, तर त्याचं पूर्णपणे या ठिकाणी फायदा जो आहे कोणाला होईल, झारखंड राज्याला होईल. तर या सर्व आसाममध्ये जे पेट्रोलियम भेटतं त्याचा उपयोग कोणाला होईल, आसामला. गुजरातमध्ये भेटणारं पेट्रोलियम गुजरातचं आहे. राजस्थानमध्ये भेटणारं पेट्रोलियम कोणाचं आहे, राजस्थानचं आहे. मात्र हा जो हे झाले अभितटीय क्षेत्र, अपतटीय क्षेत्रामध्ये जे काही पेट्रोलियमचं उत्पादन घेतलं जातं तर ते कोणत्याही काय राज्यांचं त्याच्यावरती मालकी हक्क असणार नाही, तर ते कोणाला भेटेल त्याचं उत्पादन, केंद्र सरकारला मिळेल. हे ज्यावेळेस मी पहिला लेक्चर घेतला होता लोह अयस्कावरती तर त्यावेळेस ते क्लिअर केलेलं होतं या सर्व गोष्टी, खनिज साधन संपत्तीच्या संदर्भात काय घेतलेला पहिला व्हिडिओ. ओके, क्लिअर आहे. तर भारतात पेट्रोलियमचे उत्पादन सर्वाधिक उत्पादन तर अपतटीय क्षेत्रामध्ये काय होणार आहे, आणि अपतटीय क्षेत्राने आपल्याला असं म्हणता येणार नाही की महाराष्ट्राचा किनारा कर्नाटकचा किनारा, हे संपूर्णपणे अपतटीय क्षेत्र कोणाच्या अधिकाराचे आहेत, केंद्र सरकारच्या अधिकाराचे आहेत. तर सर्वाधिक उत्पादन कुठं होईल, अपतटीय क्षेत्रामध्ये 51%. त्याच्यानंतर दुसरं बघा, बऱ्याच अलीकडच्या 4-5 वर्षा अगोदरचा जर विचार केला तर गुजरातमध्ये काय सर्वाधिक उत्पादन व्हायचं, जर राज्यांचा विचार केला तर अपतटीय क्षेत्राच्या नंतर आज 2021 सर्वाधिक उत्पादन होतं कुठं, राजस्थानमध्ये. हे सर्व आकडेवारी जी आहे ती आकडेवारी काय इंडियन मिनरल रिपोर्ट जो 2020-21 आहे तर त्याच्यामधल्या आकड्यांवरून हे सर्व काय क्रम आपण लावलेले आहेत. तर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची काय घाबरण्याची आवश्यकता नाही, अपडेटेड माहिती आहे, तर निश्चिंत राहायला हरकत नाही. राजस्थान आहे, तिसरा क्रमांक आहे गुजरात, जो की काही वर्षांअगोदर काय गुजरात मग राजस्थान होतं अपतटीय क्षेत्र, मग त्याच्यानंतर दुसरा क्रमांक येतो राजस्थानचा, तिसरा क्रमांक आहे गुजरातचा, चौथा क्रमांक आहे आसामचा आणि 5वा क्रमांक आहे तमिळनाडूचा. बघा आसाममध्ये सर्वात अगोदर पेट्रोलियम शोधलं गेलं आणि उत्पादन सुद्धा घेतलं गेलं, मात्र आसाममध्ये मात्र आज रोजी उत्पादन कसं झालेलं आहे, कमी झालेलं आहे. त्या ठिकाणी असलेले पेट्रोलियमचं आपण काय जे काय मिळवलेलं आहे ते खूप अगोदरपासून काय जवळपास 100 ते 150 वर्षापर्यंत तर पेट्रोल काढलेलं आहे, आता त्या ठिकाणचं उत्पादन कसं झालेलं आहे, कमी झालेलं आहे. तर आपल्याला आता बघायचं आहे कोणते कोणते पेट्रोलियम क्षेत्र, तेल गॅस पाईपलाईन आणि रिफायनरीज जे आहेत, तर यांचं संपूर्ण भारतामध्ये असलेलं वितरण एकदाच बघायचं आहे. बघा ज्या ठिकाणी पेट्रोलियम भेटतं त्याच ठिकाणी काय प्राकृतिक गॅस मिळेल, प्राकृतिक गॅससाठी असेल, पेट्रोलियमसाठी असेल, वेगळं काय पाईपलाईन्स या ठिकाणी काय आहेत, जे की त्या पाईपलाईनचं जाळं या ठिकाणी आहे,
त्यांच्या संदर्भात आपल्याला बघायचं आहे. म्हणजे संपूर्ण आसाममधील या सर्व रिफायनरीजपासून ते बिहारमधील बरौनी रिफायनरी रिफायनरीपर्यंत, त्याच्यानंतर काय ओरिसामधील रिफायनरीपर्यंत हे जाळं एक प्रकारे विणलेलं आहे. तर ते कोणत्या पद्धतीनं त्याचं स्ट्रक्चर आहे, कुणीकडून कुणीकडं या ठिकाणी, म्हणजे कोणत्या तेल क्षेत्रामधून कोणत्या रिफायनरीला पेट्रोल पाठवला जातो, गॅस पाठवला जातो, तर त्या दृष्टिकोनातून आपण त्या सर्व गोष्टी बघू. तर त्या सर्व बघत असताना काय एकाच वेळी आपण या सर्व गोष्टींचा विचार करायचा. अगोदर तेल क्षेत्र बघू. तेल क्षेत्र बघून झाल्याच्यानंतर मग आपल्याला लक्षात येईल या ठिकाणी की तेल शुद्धीकरण कारखाने कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत. मग हे सर्व ठिकाण लक्षात आल्याच्यानंतर आपल्याला लक्षात येईल की पाईपलाईन कोणत्या पद्धतीने, म्हणजे कुठून कुठंपर्यंत काय पोहोचवली गेलेली आहे. तर आता आपण बघतोय काय भारतातील पेट्रोलियम क्षेत्र, तेल गॅस पाईपलाईन आणि रिफायनरीज यांचं डिस्ट्रीब्युशन वितरण. ओके, चला तर मग सुरुवात करू. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिल्यांदा आपण विचार उत्पादनाचा विचार करत नाही या ठिकाणी. सगळ्यात अगोदर भारतामध्ये पेट्रोलियम जे आहे ते शोधलं गेलं कुठं, ब्रह्मपुत्र नदी खोऱ्यामध्ये. ओके, नदी खोऱ्यांशी काय निगडीत आहेत या ठिकाणी आता हे तेल क्षेत्र. ब्रह्मपुत्र नदी खोऱ्यामध्ये सर्वच्या सर्व पूर्वांचल भारतामध्ये जे आढळणारे पेट्रोलियमचे साठे आहेत तर ते कुठे आहेत, आसाममध्ये स्थित आहेत. आपण लिहिलेत या ठिकाणी कोणते कोणते, दिब्रुगड आहे, दिग्बोई आहे, नहरकटी आहे, हुगरीजन, शिवसागर. सगळ्यात महत्त्वाचे कोणते कोणते आहेत, दिग्बोई, नहरकटी आणि हुगरीजन हे लक्षात ठेवायचे आहेत. याच्यानंतर रुद्रसागर आहे, लखीमपूर. बघा हा तोवाला लखीमपूर नाही ज्या लखीमपूरमध्ये आहे ना शेतकरी प्रोटेस्ट करत असताना त्यांच्यावरती फोर व्हीलर चढवून बऱ्याच शेतकऱ्यांचा जीव गेला त्या घटनेमध्ये, आणि यासाठी भाजप सरकार वगैरे जिम्मेदार आहेत असे बरेच न्यूज सध्या काय व्हायरल आहेत. आणि ती घटना आहे कुठली, लखीमपूरची. तर तो वाला यूपीवाला हा लखीमपूर नाही, हा लखीमपूर कुठला आहे, आसाममधला आहे. आपण खनिजांचा अभ्यास करत असताना बघितलेलं होतं, आपण कोळशाच्या काय खाणी बघत असताना सुद्धा काय लखीमपूर कुठं आहे तुम्हाला सांगितलेलं होतं, आसाममध्ये आहे. ओके, तर हे सर्व जे काय खाणी आहेत कोणते कोणते, दिब्रुगड, दिग्बोई, नहरकटिया, हुगरीजन, शिवसागर, रुद्रसागर आणि लखीमपूर हे सर्व कुठं स्थित आहेत, आसाममध्ये स्थित आहेत. आता यांच्या व्यतिरिक्त आणखीन तीन तेलक्षेत्र या ठिकाणी आपण बघितले आहेत. कोणते कोणते, पथरिया, बदरपूर आणि मसीमपूर या ठिकाणी, पथरिया, बदरपूर आणि मसीमपूर. तर हे येतात सुरमा काय, सुरमा या ठिकाणी काय खोरे जे आहेत, सुरमा घाटी ज्याला म्हणतो त्या सुरमा घाटीमध्ये. या सुरमा घाटीचा संदर्भ याच्या अगोदर मी सांगितला होता किंवा बघा नैऋत्य मान्सून वाऱ्यांची काय जी बंगालच्या उपसागरावरील शाखा सांगितलेली होती, एक शाखा येते कुठं, या ठिकाणी मेघालयच्या पठारावरती प्रवेश करते आणि मौसीराम चेरापुंजी या ठिकाणी पर्जन्य पडतं हा खूप अधिक प्रमाणात. ब्रह्मपुत्रेच्या खोऱ्यामध्ये या ठिकाणी आसाममध्ये जे पर्जन्य पडतं तर ती शाखा कुठून जाते, बघा मेघालय पठाराच्या दक्षिणेला जो अशा पद्धतीने काय आसाम राज्याचा विस्तार होता, तर या आसाम राज्याच्या दक्षिण भागातून या ठिकाणातून जिथून गॅप भेटतो त्या ठिकाणातून काय वारे शिरतात. तर हा जो गॅप होता कुठं होता, या सुरमा घाटीमध्ये होता. तर याच सुरमा घाटीमधून काय वारे असे प्रवेश करतात, मग काय ब्रह्मपुत्र नदी घाटीमध्ये काय सर्वदूरपर्यंत काय पर्जन्य करतात असं सांगितलं होतं. याच सुरमा घाटीमध्ये असलेली तीन तेलक्षेत्र आहेत ज्या ठिकाणी पेट्रोलियम प्राप्त केलं जातं, कोणते कोणते, पथरिया, बरतपुरानी मसीमपूर, हे लक्षात ठेवा. ओके, सुरमा घाटीमध्ये म्हणजे एकूण या ठिकाणी काय लखीमपूर, रुद्रसागर, दिब्रुगड, दिग्बोई, नहरकटिया, हुगरीजन, त्याच्यानंतर शिवसागर, मसीमपूर, बदरपूर, पथरिया, हे सर्वच्या सर्व पेट्रोलियम खाणी ज्या आहेत ते कुठं आहेत, आसाम या एकाच राज्यामध्ये स्थित असलेले आहेत. आणि पूर्वोत्तर भारतामधील आसाम हा सगळ्यात मोठा राज्य आहे. हां, तर सगळ्यात मोठ्या राज्यांपैकी एक राज्य आपल्याला म्हणता येईल. तर अशा ठिकाणी बघा आता आसामच्या बाबतीत बघत असताना, ओके, आणखीन एक पॉईंट क्लिअर करतो या ठिकाणी. बघा पूर्वांचलमध्ये आसामच्या व्यतिरिक्त या ठिकाणी एक राज्य आहे, कोणतं, त्रिपुरा राज्य, ज्या राज्यातून काय कर्कवृत्त जातं. या त्रिपुरा राज्यामध्ये बघा पूर्वांचलमधील आणखीन एक राज्याचं नाव सांगायचं आहे ज्या ठिकाणातून काय कर्कवृत्त जातो. ओके, तर या ठिकाणी तीन तेलक्षेत्र आहेत, कोणते कोणते, मामून भाग, बारामुरा आणि देवतामुरा. कुठले कुठले क्षेत्र आहेत, मामून भाग, बारामुरा आणि देवतामुरा, हे क्षेत्र कुठे आहेत, त्रिपुरा राज्याशी, अशा पद्धतीने काय लिहून ठेवू शकतो आपण. तर हे त्रिपुराशी आणि बाकी सर्व कुठले आहेत, आसाममधले प्रदेश आहेत. बघा आता एकेकाबद्दल आपण काय चर्चा करू. बघा एक तर 1866 पहिली तेलविहीर खोदली गेली प्रायोगिक तत्वावरती, त्याला ॲज पर रेकॉर्ड आपल्याला पकडता येणार नाही, मात्र व्यावसायिक स्तरावरती उत्पादन घेण्यासाठी जी पहिली तेलविहीर खोदली गेली तर ती 1889 पहिली तेलविहीर दिग्बोई या ठिकाणी आसाममध्ये खोदली गेली, जे की लंडनमध्ये स्थित रजिस्टर्ड जी कंपनी होती आसाम रेल्वे अँड ट्रेडिंग कंपनी लिमिटेड या कंपनीनं या ठिकाणी काय ही तेलविहीर खोदलेली होती, जी की 1890 तयार झाली आणि त्या पेट्रोलियमच्या उत्पादनाला काय 1890 सुरुवात झाली. जवळपास 1890 त्याच्यानंतर 10 ते 11 वर्षानंतर
मग तोपर्यंत काय केलं गेलं असेल, या ठिकाणी जेवढं काही तेल उत्पादन होतंय तर ते एक्सपोर्ट केलं गेलं असेल, कारण रिफायनरी तर इंडियामध्ये नव्हतीच. ओके, बघा ही जी तेलविहीर आहे 1889 दिग्बोईमध्ये काय खणली गेलेली पहिली तेलविहीर, ती संपूर्ण भारतातीलच पहिली तेलविहीर नाही, संपूर्ण एशियातील पहिली तेलविहीर होती. संपूर्ण एशियातील पहिली तेलविहीर होती जे की दिग्बोईमध्ये काय खणलेली होती. तर आता या तेल क्षेत्रामधून जे काही तेल प्राप्त केलं जातं त्याला रिफाईन करण्यासाठी पहिली रिफायनरी जी आहे तर ती चालू करण्यात आली केव्हा, 1901. ओके, तर अशा पद्धतीने 1901 पहिली रिफायनरी या ठिकाणी कोणत्या ठिकाणी चालू केली असेल, दिग्बोईमध्येच, ज्या ठिकाणी काय आता पेट्रोलियमचं उत्पादन घेतलं चाललं आहे त्याच ठिकाणी तर तेल शुद्धीकरण कारखाना चालू करणं आवश्यक होतं. तर पहिली रिफायनरी स्टार्ट झाली 1901 किंवा 1901 कुठं, दिग्बोई या ठिकाणी. भारताचा सर्वात जुना तेल क्षेत्र आहे दिब्रुगडमध्ये, दिग्बोई क्षेत्र आहे आणि भारताची पहिली रिफायनरी दिग्बोईमध्ये आहे. एवढे पॉईंट दिग्बोईच्या संदर्भात लक्षात ठेवा, दॅट्स इट. याच्याबद्दल आणखीन काही आपल्याला जाणून घ्यायची आवश्यकता नाही. दुसरा आहे आणखीन एक फेमस दिग्बोईच्या नंतर कुठलं, नहरकटिया. येथे तेल व गॅस उत्पादन घेतले जाते, म्हणजे खनिज तेलाचं सुद्धा उत्पादन घेतलं जातं आणि या ठिकाणी गॅस म्हणजे प्राकृतिक गॅस किंवा नैसर्गिक गॅस जी आहे त्याचंसुद्धा उत्पादन या ठिकाणी घेतलं जातं. यातील दोन रिफायनरी म्हणजे या ठिकाणातील तेल जे आहे कुठं, या ठिकाणी नहरकटिया क्षेत्रामधून प्राप्त केलं जाणारं जे पेट्रोलियम आहे, जे तेल आहे, तर ते दोन काय रिफायनरीजमध्ये पाठवलं होतं. एक गुवाहाटीमध्ये असलेलं नूनमती आणि दुसरं बिहारमध्ये असलेलं बरौनी. बघा संपूर्ण दिब्रुगडपासून ते शिवसागरपर्यंत अशा पद्धतीने 1100 किलोमीटरची पाईपलाईन जी आहे या पेट्रोलियमसाठी, ती या अशा पद्धतीने या ठिकाणी काय तयार करण्यात आलेली आहे. आणि इथून ती पुढं अशा पद्धतीने या सिक्कीमपासून होऊन काय बिहारमधील एक रिफायनरी आहे बरौनी, तर त्या बरौनीपर्यंत सुद्धा काय तेल पोहोचवलेलं आहे. आपण ज्यावेळेस ते पाईपलाईन बघू त्यावेळेस लक्षात येईल कुठून, बघा नहरकटियामधील काय नूनमतीपासून ते अशा पद्धतीने बिहारमधील बरौनीपर्यंत या ठिकाणी ती पाईपलाईन आहे. ज्यावेळेस पाईपलाईनवरती चर्चा होईल त्यावेळेस सांगेन, अगोदर आपण ह्या सर्व गोष्टी काय संपवू. नहरकटियाच्या संदर्भात, नहरकटियामध्ये एक नॅचरल गॅसचं सुद्धा उत्पादन होतं आणि काय पेट्रोलियमचं सुद्धा उत्पादन होतं. त्या ठिकाणातील जे पेट्रोलियम असेल किंवा नॅचरल गॅस असेल तर ते वाहून कुठंपर्यंत नेलं जातं, दोन तीन काय रिफायनरीजपर्यंत, एक जी गुवाहाटीमध्ये असलेली नूनमती आहे त्या ठिकाणी आणि दुसरं बिहारमधील काय बरौनी या क्षेत्रापर्यंत. बघा त्याच्यानंतर तिसरं आहे हुगरीजन. हुगरीजनच्या संदर्भात एवढंच लक्षात ठेवा, याचं पूर्ण नाव आहे हुगरीजन मोरान किंवा मोरान हुगरीजन, कोणत्याही पद्धतीने वाचा काही फरक पडणार नाही त्याला. हे तेल बरौनी रिफायनरीमध्ये पाठवलं जातं, म्हणजे हुगरीजनमध्ये भेटणारं, म्हणजे हुगरीजनमधून काय केलं जातं ते नूनमतीपर्यंत, हां म्हणजे नूनमतीपर्यंत पाठवलं होतं. आता नूनमतीच्या रिफायनरीमध्ये ते पाठवलं जाणार नाही, तर नूनमतीपासून ते बरौनीपर्यंतची जी पाईपलाईन आहे तर त्या पाईपलाईनद्वारे कुठंपर्यंत पोहोचवलं जातं, बरौनीपर्यंत पाठवलं जातं. फक्त एवढंच पॉईंट लक्षात घ्या, हुगरीजनमधील तेल जे आहे ते बरौनीला पाठवलं जातं, दॅट्स इट. आणि त्याच्यानंतर सुरमाघाटीमध्ये असलेले या ठिकाणी काय तीन तेल क्षेत्र आपण बघितले होते, पथरिया, भरतपूर आणि मसिमपूर. आणि या ठिकाणी त्रिपुरामध्ये असलेले तीन बघितले होते, मामूनभाग, बारामुरा आणि देवतामुरा. तर अशा पद्धतीने संपूर्ण त्रिपुरामध्ये असलेले हे तीन आणि बाकीचे सर्व असलेले कुठले, आसाममधील तेल क्षेत्र आहेत. तर या सर्व गोष्टी आपण काय बघितल्यात, याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे या पूर्वोत्तर भारतामधील काय पाईपलाईन बघायच्या आहेत, रिफायनरीज कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत. रिफायनरी बघितल्याच्यानंतर आपल्याला लक्षात येईल की पाईपलाईन कुठून कोणत्या रिफायनरीपासून कोणत्या रिफायनरीला जोडलेला आहे किंवा तेल क्षेत्रापासून रिफायनरीला जोडण्यात आलेले आहेत. त्याच्याबरोबर काय गुजरातमधील बघायचे आहेत, राजस्थानमधील बघायचे आहेत, तर याच्यावरती सविस्तर चर्चा जी आहे विथ डायग्राम डिटेल इन्फॉर्मेशन आपण काय पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत या ठिकाणी काय विश्रांती घेऊ, तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.